आज ओरिजिनल दुकान शोधूनच राहतो. आयला लय फेक आले मार्केटमध्ये. ओ काय ओरिजिनल शोधायला चाललात? आज ओरिजिनल शोधूनच येतो. तू थांब घरी, आलो मी. तर मित्रांनो, आता आलोय आपण बोरिवली ईस्टला, देवीपाडा मेट्रो स्टेशनच्या समोर आणि हायवेला लागूनच श्री आदिवासी सावंती हर्बल हेअर ऑइलचं ओरिजिनल शॉप आहे. ऑनलाईन मिळणाऱ्या फेक आदिवासी हेअर ऑइलला आळा घालण्यासाठी त्यांनी हे ऑफलाईन शॉप चालू केलेलं आहे. महाराष्ट्रातील 11वी आणि मुंबईतील पहिली ही ब्रांच आहे. मशीनद्वारे इथे तुमच्या केसांची तपासणी केली जाते. ओरिजिनल बॉटल ओळखण्यासाठी हे पिवळं झाकण आणि इथे असलेलं विनय कुमार यांचं नाव आणि या तेलाची थिकनेसही बघू शकता. कर्नाटक मधील हक्की पक्की कम्युनिटी मधील विनय कुमार यांचं मुंबईतलं हे पहिलंच शॉप आहे आणि इथे ओरिजिनल हेअर ऑइल मिळतात. विनय कुमार यांनी आयुर्वेदिक वनस्पतींचा वापर करून जे ऑइल तयार केलं आहे त्यामुळे हेअर फॉल, स्लो हेअर फॉल यांसारखे अनेक प्रॉब्लेमवर अमेझिंग रिझल्ट मिळतात. जर D3, B12, थायरॉइड आणि शुगर जर असेल तर याचे रिझल्ट कमी मिळतात. चला, आपल्याला ओरिजिनल ऑइल भेटलं. मी Amazonवरून फेक मागवलेलं आणि ते पूर्ण बंद झालंय आता आणि त्याच्यामुळे थोडं मला प्रॉब्लेम पण झालेलं. आणि फक्त 1,500 प्राइस आहे अर्धा लिटरची आणि 1 लिटरची 3,000 रुपये. त्यामुळे लवकर येऊन भेट द्या. मी खाली नंबर पण मेन्शन केलेला आहे.